नमस्कार. आज राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार शरद पवार, परिवहन मंत्री अनिल परब आणि एसटीच्या कृती समितीच्या पदाधिकाऱ्यांची मुंबईतील सह्याद्री अतिथीगृहावर बैठक झाली. यावर अॅडव्होकेट गुणरत्ने सदावर्ते यांनी थेट शरद पवार यांच्यावर हल्लाबोल केला. आज या महाराष्ट्राला सांगावं असं वाटतंय की शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे वयवृद्ध पुढारी हे काळजीवाहू मुख्यमंत्री आहेत का? आणि म्हणून अनिल परबांनी मुख्यमंत्र्यांकडे आज जायला पाहिजे होतं, तिकडे न जाता शरद पवारांकडे जाऊन काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून त्यांच्याकडून आज शिक्कामोर्तब करून घेतला का? आजची जी बैठक झाली ती लाजिरवाणी होती. एसटीच्या विलिनीकरणासाठी ज्या 67 जणांनी हौतात्म्य पत्कारले त्यांच्या मृत्यूबाबत पवारांनी आज साधा शब्दही काढला नाही. शरद पवार हे काळजीवाहू मुख्यमंत्री आहे काय असा सवाल करीत सदावर्ते यांनी पवारांवर निशाणा साधला. अॅडव्होकेट गुणरत्ने सदावर्ते यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी ते म्हणाले की राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार व परिवहन मंत्री अनिल परब यांनी आज पत्रकार परिषद घेतली. यावेळी शरद पवार यांनी ज्या एसटी कर्मचाऱ्यांनी आपले जीव घालवले त्यांच्याबद्दल काहीही बोलले नाहीत. शरद पवार हे काळजीवाहू मुख्यमंत्री आहेत का? राज्याचे परिवहन मंत्री अनिल परब हे मुख्यमंत्र्यांकडे का गेले नाही, ते शरद पवार यांच्याकडे का गेले असा सवाल देखील सदावर्ते यांनी विचारला. याबाबत तुम्हाला काय वाटते कमेंट करून कळवा. व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.